अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली बॅच सुरू होणार आहे 21 डिसेंबरपासून. तर आत्तापर्यंत तुम्ही ती जॉईन केली नसेल तर नक्की जॉईन करा. त्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, लाईव्ह लेक्चर्स भेटणार आहेत, त्यानंतर रेकॉर्डेड लेक्चर्स भेटणार आहेत, त्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज भेटणार आहेत. लाईव्ह लेक्चर्समध्ये त्या ठिकाणी तुम्ही समोरासमोर माझ्या त्या ठिकाणी असणार आहात आणि त्या ठिकाणी तुम्ही जे काही तुम्हाला समजलं नाही ते तुम्ही डायरेक्टली मला विचारू शकता. त्या ठिकाणी मी तुमचे सर्व डाऊट क्लिअर करेल. आणि जर समजा तुमचं एखादं लेक्चर मिस झालं काही कारणास्तव, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या लेक्चरचं रेकॉर्डिंगसुद्धा भेटणार आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज. टेस्ट सिरीज म्हणजे काय, त्या ठिकाणी तुमच्या प्रत्येक टॉपिक जे काही आपण शिकवणार आहोत त्या सर्व टॉपिकवर त्या ठिकाणी तुमची एक्झाम होईल. त्यानंतर बोर्डाच्या 10 पेपर फर्स्टच्या 10 एक्झाम होतील आणि पेपर सेकंडच्या 10 एक्झाम होतील बोर्डाच्या, 40-40 मार्काच्या. त्यामुळे तुम्हाला काळजी करायचं काहीच कारण नाही. त्या ठिकाणी तुमचं सर्व त्या ठिकाणी प्रिपरेशन व्यवस्थित करून घेतलं जाईल. आणि आपलं टार्गेट आहे 200 पैकी 200 मार्क्स मिळवणं. मॅक्झिमम जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी 200 पैकी 200 मार्क्स मिळालेच पाहिजे. कारण मी स्वतः क्रॉप सायन्समध्ये 199 मार्क्स मिळवलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या काही विद्यार्थ्यांनीसुद्धा त्या ठिकाणी 200 पैकी 190 वर मार्क्स मिळवलेले आहेत. त्यामुळं तुम्हीसुद्धा मिळू शकता. आणि ही बॅच फक्त 30 विद्यार्थ्यांसाठी आहे. ऑलरेडी 15 ते 16 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर लिमिटेड सीट्स आहेत. तुम्हाला जर त्या ठिकाणी बॅच जॉईन करायची असेल तर त्या ठिकाणी नक्की जॉईन करा. तर ती बॅच जॉईन करण्यासाठी त्या ठिकाणी काही फीस आहे. 11वी आणि 12वीसाठी तुम्हाला जर स्पेशल बॅच त्या ठिकाणी करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फीस आहे 4,999 रुपये. त्यानंतर तुम्ही 12वीसाठी करणार असाल तर तुम्हाला फीस आहे 3,999 रुपये. आणि तुम्ही 11वीसाठी करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला फीस आहे 2,999 रुपये. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक ऑफर आहे तुमच्यासाठी स्पेशल. तर ती ऑफर अशी आहे, जर तुम्ही 3 दिवसाच्या आत त्या ठिकाणी ॲडमिशन केलं तर तुम्हाला 20% त्या ठिकाणी डिस्काउंट भेटणार आहे. एवढी फीस तुम्हाला भरायची नाही आहे. तुम्हाला फक्त फीस भरायची 11वी 12वीसाठी जर तुम्ही करणार असाल कम्प्लीट बॅच, तर त्या ठिकाणी तुम्हाला आहे 3,999. आणि तुम्हाला फक्त 12वीसाठी करायची असेल तर तुमच्यासाठी फीस आहे फक्त 2,999 रुपये. आणि जर तुम्ही फक्त 11वीसाठी करणार असाल तर तुमच्यासाठी फीस आहे 1,999. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी क्रॉप सायन्स शिकण्यासाठी त्या ठिकाणी ॲडमिशन घ्या आणि नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा त्याचा फायदा होईल. तुम्ही BSc ॲग्रिकल्चरला गेल्यानंतर तुम्हाला हे क्रॉप सायन्स जशाल तसं आहे. तुमचे बोर्डाचे मार्क्स तर वाढतीलच, त्याचबरोबर तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी भरपूर त्या ठिकाणी फायदा आहे, स्कोप आहे त्या ठिकाणी. तुम्ही नक्की त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. ते ॲडमिशन घेण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचे 9764861306 या नंबरवरती. तुम्ही फोनपेने करू शकता किंवा गुगल पे किंवा पेटीएम, या तिन्हीपैकी कुठल्याही मेथडनं त्या ठिकाणी तुम्ही पेमेंट करू शकता आणि तुमचं ॲडमिशन फिक्स करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर समजा काही अडचण येत असेल पेमेंट करण्यासाठी किंवा तुमचे काही क्वेश्चन वगैरे असतील तर त्या ठिकाणी तुम्ही काय करा, 9764861306 या नंबरवर त्या ठिकाणी तुम्ही मला डायरेक्टली कॉल करा आणि त्या ठिकाणी मला विचारा की सर कशाप्रकारे बॅच होणार आहे, कशाप्रकारे त्या ठिकाणी तुम्ही लेक्चर्स घेणार आहात. आपण ॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी लेक्चर्स घेणार आहोत. दुधाटे अकॅडमी ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते ॲप त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचे. त्यानंतर तुम्हाला बाकी सर्व अपडेट्स दिले जातील. आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. याच नंबरवरती 9764861306 याच नंबरवरती, हाच आपला व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. त्याचबरोबर तुमचं नाव, त्यानंतर तुम्ही कुठे राहता, तुमचं व्हिलेज, तालुका, डिस्ट्रिक्ट त्या ठिकाणी ॲड करायचं आहे. आणि तुम्ही 11वीसाठी करत आहात का 12वीसाठी करत आहात हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज करून त्या ठिकाणी व्हॉट्सअपला पाठवायचे. आजचा आपला टॉपिक आहे ऑइल सीड क्रॉप्स, क्रॉप सायन्स पेपर सेकंड. ऑइल सीड क्रॉप्स म्हणजे काय, तर तेलवर्गीय पिकं. त्याचा स्कोप आणि इम्पॉर्टन्स काय आहे हे पाहू आपण आता. तर त्याच्यामध्ये फर्स्ट वन आहे, दे कॅन बी ग्रोन इन अ
ऑल टाइप ऑफ सॉइल अँड क्लायमॅटिक कंडिशन. ऑलिसिड क्रॉप्स कसं आहेत, हे सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आणि सर्व क्लायमॅटिक कंडिशनमध्ये त्या ठिकाणी प्रॉपरली ग्रो होतात. दे आर मोस्ट सुटेबल फॉर क्रॉप रोटेशन अँड मिक्स क्रॉपिंग. ते कसे आहेत, मोस्ट सुटेबल आहेत कशासाठी, आलटून पालटून पिकं घेण्यासाठी आणि मिक्स क्रॉपिंग एकत्रित पिकं त्या ठिकाणी लावण्यासाठी. त्यानंतर लेग्युम क्रॉप्स लाईक ग्राउंडनट फिक्स द ॲटमॉस्फिरिक नायट्रोजन इन टू द सॉइल अँड ॲड ऑर्गॅनिक मॅटर इन टू द सॉइल. ते काय करतं, ॲटमॉस्फिअरमधलं नायट्रोजन फिक्स करण्याचं काम करतं ग्राउंडनट. त्याचबरोबर ते काय करतं, ऑर्गॅनिक मॅटर ऍड करतं त्या ठिकाणी सॉइल मध्ये, कार्बन त्या ठिकाणी ऍड करतं अँड इन्क्रीजेस द फर्टिलिटी ऑफ सॉइल. त्याच्यामुळे काय होतं, जमिनीची सुपीकता त्या ठिकाणी वाढली जाते. क्रॉप्स लाईक सॅफ्लावर इज युज्ड. त्या ठिकाणी आपण सॅफ्लावरला सुद्धा त्याच प्रकारे युज करू शकतो ऍज अ बॉर्डर क्रॉप. अँड क्रॉप लाईक कॅस्टर कॅन ग्रोन ऑन बन अँड बॉर्डर्स. या ठिकाणी काय करतो आपण, त्याला त्याला बॉर्डर क्रॉप म्हणून सुद्धा त्या ठिकाणी आपण लागवड करतो. कॅस्टर क्रॉप किंवा त्यानंतर त्याच्यावर आपण शेताच्या झुऱ्यावर सुद्धा त्या ठिकाणी त्याला लावतो बंडवरती. दे आर रिच सोर्स ऑफ प्रोटीन फॅट्स कार्बोहायड्रेट्स अँड मिनरल्स. त्याच्यामध्ये काय, जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, फॅट्स आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत आणि मिनरल्स सुद्धा त्या ठिकाणी आहेत. नेक्स्ट पॉइंट आहे त्याच्यामध्ये, एडिबल ऑइल इज यूज फॉर कलिनरी पर्पज. त्या ठिकाणी आपण त्यासाठी स्वयंपाकासाठी त्या ठिकाणी वापरत असतो ते तेल. अँड प्रोव्हाइड फॅट्स अँड व्हेजिटेबल ऑइल. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला फॅट्स भेटतं आणि व्हेजिटेबल ऑइल सुद्धा त्या ठिकाणी भेटतं. ऑइल केक इज फीड टू द कॅटल. कॅटलला फीड करण्यासाठी आपण त्या ठिकाणी वापरतो ऑइल केक. नॉन एडिबल ऑइल केक इज यूज ऍज अ मॅन्युअर. कॅस्टरचा जो काही ऑइल केक असतो तो नॉन एडिबल असतो, ते जनावर खाऊ शकत नाही, त्यामुळे आपण त्याचा वापर त्यासाठी ग्रीन मॅन्युअरिंग म्हणून त्या ठिकाणी करत असतो. दे प्रोव्हाइड रॉ मटेरियल टू द इंडस्ट्रीज फॉर मॅन्युफॅक्चरिंग ऑफ पेंट. हे काय करतात, ऑइलसीड क्रॉप्स इंडस्ट्रीला रॉ मटेरियल प्रोव्हाइड करण्याचं काम करतात. कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीला, मॅन्युफॅक्चरिंग पेंट्स, त्यानंतर वॉर्निश, त्यानंतर सोप, त्याच्यानंतर इंक, प्लास्टिक, लुब्रिकंट, ऑइल, अशा भरपूर इंडस्ट्रीज आहेत. त्याला ते काय करण्याचं, रॉ मटेरियल प्रोव्हाइड करण्याचं काम त्या ठिकाणी करतं. दे आर कॅश क्रॉप अँड अर्न फॉरेन एक्सचेंज टू फार्मर. हे कसं आहे, कॅश क्रॉप आहे. ऑइलसीड क्रॉप हे कॅश क्रॉप असतात, त्याच्यापासून आपल्याला डायरेक्टली त्या ठिकाणी कॅश भेटते सेल केल्यानंतर आपलं. त्यानंतर दे आर शॉर्ट ड्युरेशनल, कमी कालावधीमध्ये येणारे पिक आहेत. अँड कल्टिवेशन इज व्हेरी सिम्पल. त्याच्यामध्ये कल्टिवेशन अगदी सोपं असतं, त्याला काही जास्त मेहनत करायची गरज नसते. दे रिक्वायर्स अ लिटल टिलेज, कमी टिलेज लागतं अँड लेस मॅन्युअल्स अँड इरिगेशन. एकतर टिलेज पण कमी लागतं, दुसरी गोष्ट त्यामध्ये खत कमी लागतो आणि पाणी सुद्धा कमी लागतं. तर आपला आजचा टॉपिक आहे सॅफ्लावर. सॅफ्लावर म्हणजे काय, तर करडी. करडीचं तेल खूप चांगलं असतं हेल्थसाठी. तर त्याचा बॉटनिकल नेम आहे कॅरथॅमस टेंक्टोरियस. हे बॉटनिकल नेम तुम्हाला त्या ठिकाणी एक्झाम मध्ये बऱ्याच वेळा विचारलं जातं. फर्स्ट त्यासाठी आहे जीनस, सेकंड आहे स्पेसिस. दोन्हीला सेपरेट अंडरलाईन करायचं, नेहमी लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस तुम्ही बॉटनिकल नेम लिहिता हमेशा त्या ठिकाणी सेपरेट अंडरलाईन करायचं असतं दोन्हीला पण. त्यानंतर आहे त्याच्यामध्ये फॅमिली. फॅमिली कुठली आहे, कंपोजिट आहे. त्याच्यानंतर आहे ओरिजिन, अबिसिनिया आणि अफगाणिस्तान. त्या ठिकाणी त्याचा उगम झालेला आहे, त्या ठिकाणाहून आपल्या भारतामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्हरायटी कुठल्या कुठल्या आहेत, तारा, निरा, भीमा, शारदा, N62H, N630, N300, N7, CT11, NP18, NP30. ऑइल कंटेंट इन सॅफ्लावर इज व्हेरीज फ्रॉम 28-30%. त्यामध्ये ऑइलचं प्रमाण आहे 28-30% त्या ठिकाणी ऑइलचं प्रमाण आहे. त्यानंतर आपण पाहू इकॉनॉमी, इकॉलॉजी. इकॉलॉजी म्हणजे काय, स्टडी ऑफ
क्लायमेट अँड सॉइल. तर फर्स्ट आहे त्याच्यामध्ये सॅफ्लॉवर इज अ विंटर क्रॉप. एक असं आहे विंटर मध्ये येणार क्रॉप आहे अँड रिक्वायर्स कूल अँड ड्राय क्लायमेट. त्याला कसं वातावरण लागतं? कूल आणि ड्राय वातावरण त्या ठिकाणी लागतं. इट इज ग्रोन इन अ टेम्परेचर रेंज ऑफ 27 to 28 degrees Celsius. 27 to 28 degrees Celsius एवढं त्या ठिकाणी त्याला टेम्परेचर लागतं. अँड रेनफॉल 800 to 1000 millimeter पर्यंत त्या ठिकाणी त्याला रेनफॉल लागतो. इट कॅन नॉट बी ग्रोन इन हाय ह्युमिडिटी. हाय ह्युमिडिटी मध्ये हे ग्रो होऊ शकत नाही. रेनफॉल अँड क्लाउडी वेदर. ज्या ठिकाणी जास्त ह्युमिडिटी आर्द्रता जास्त असते, पाऊस जास्त पडतो आणि क्लाउडी ढगाळ वातावरण असतं, अशा ठिकाणी हे पीक अजिबात येत नाही. त्यानंतर आपण पाहू त्याच्यामध्ये सॉइल, माती कशा प्रकारची लागते. सॉइल शुड बी वेल ड्रेन्ड. व्यवस्थित पाण्याचा निचरा होणारी जमीन त्या ठिकाणी आपल्याला लागते, सुपीक जमीन लागते आपल्याला. सॉइल्स लाईक मेडियम, त्यानंतर ब्लॅक, क्ले, अलुव्हियल सॉइल, सँडी सॉइल, सँडीलोम सॉइल, हॅव्हिंग पीएच 6.5 to 7.5 हा आयडियल त्या ठिकाणी पीएच आहे. या पीएच मध्ये या जमिनीवरती त्या ठिकाणी आपलं पीक चांगल्या प्रकारे ग्रो होऊ शकतं. इट कॅन नॉट बी ग्रोन इन अ वॉटर लॉग्ड कंडिशन. ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं, स्टॅग्नेटेड वॉटर राहतं, त्या ठिकाणी हे पीक अजिबात येत नाही. त्याच्यानंतर आपण पाहू लँड प्रिपरेशन, जमीन तयार कशी करायची. जमीन तयार करतेवेळेस काय करायचं, हमेशा लक्षात ठेवायचं, 1 deep plowing अँड 2 to 3 क्रिस क्रॉस हॅरोइंग्स अँड देन रिमूव्ह द स्टबर्स अँड वीड्स ऑफ प्रिव्हियस क्रॉप, देन लँड प्रिपरेशन इज डन. त्याच्यानंतर आहे सोईंग सीझन. सोईंग सीझन कसा आहे याच्यामध्ये, रब्बी सीझन मध्ये आपण घेऊ शकतो ऑक्टोबर मध्ये. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये सीड ट्रीटमेंट. सीड ट्रीटमेंट करते वेळेस काय करायचं, ऑर्गॅनो मर्क्युरियल कंपाऊंड सोबत त्या ठिकाणी सीड ट्रीटमेंट करायची. सीड्स आर ट्रीटेड विथ फंगिसाइड लाईक थायरम, कॅप्टन ऍट द रेट 3 grams per kg ऑफ सीड. 3 grams per kg सीड सोबत त्या ठिकाणी मिक्स करायचं थायरम किंवा कॅप्टन आणि त्या ठिकाणी आपण त्याची लागवडीसाठी वापरायचं आपल्याला. दिस हेल्प्स टू कंट्रोल फंगल डिसीज. त्याच्यामुळे काय होतो, फंगल बुरशीजन्य रोग त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येतो. सोईंग मेथड, त्याच्यामध्ये सोईंग मेथड कुठली आहे, ड्रिलिंग, सेकंड आहे डिबलिंग, दोन मेथड आहेत. तर फर्स्ट मेथडचं काय काम आहे, ज्यावेळेस विथ द हेल्प ऑफ सीड ड्रिल वी कॅन सो द, त्या ठिकाणी सोईंग करतो आपण विथ द हेल्प ऑफ सीड ड्रिल. त्याच्यामध्ये स्पेसिंग त्या ठिकाणी प्लांट टू प्लांट आणि रो टू रो त्या ठिकाणी मेंटेन करून आपण पेरणी करतो, त्याला आपण काय म्हणतो, ड्रिलिंग मेथड. आणि डिबलिंग म्हणजे काय, विथ द हेल्प ऑफ डिबलर मेक अ होल अँड प्लेस द सीड्स इन टू दॅट होल अँड देन होल इज कवर्ड, त्याला आपण काय म्हणतो, डिबलिंग मेथड म्हणतो. त्याच्यानंतर आपण पाहू सीड्रेट आणि स्पेसिंग, किती क्वांटिटीमध्ये त्या ठिकाणी सीड्रेट लागणार आहे आणि त्याची स्पेसिंग काय आहे. सीड्रेट फॉर प्युअर क्रॉप. प्युअर क्रॉप आपल्याला फक्त त्या ठिकाणी सॅफ्लॉवर घ्यायचे, करडी घ्यायची, तर त्या ठिकाणी आपल्याला सीड्रेट लागतो 20 to 25 kilos per hectare एवढा त्या ठिकाणी आपल्याला सीड्रेट लागतो. त्याच्यामध्ये सेकंड आहे मिक्स क्रॉप. ज्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी मिक्स क्रॉप म्हणून घ्यायचं असतं, त्यावेळेस 8 to 15 kilos per hectare एवढा त्या ठिकाणी आपल्याला सीड्रेट लागतो. त्याच्यानंतर आहे इरिगेटेड क्रॉप इज सोन ऍट द स्पेसिंग ऑफ 60 by 30 cm. ज्यावेळेस आपण इरिगेटेड क्रॉप सोन करत असतो त्यावेळेस 60 by 30 ही त्या ठिकाणी आपण त्याची स्पेसिंग ठेवत असतो. 60 cm दोन रो मधली आहे, 30 cm ही दोन प्लांट मधली स्पेसिंग आहे. रेनफेड क्रॉप इज सोन ऍट द स्पेसिंग 45 by 20 cm. ज्यावेळेस आपल्याला रेनफेड मध्ये घ्यायचं असतं त्यावेळेस काय करायचं, 45 cm हे स्पेसिंग दोन त्या ठिकाणी रो मधली ठेवायची आणि 20 cm ही स्पेसिंग आहे ती दोन प्लांट मधली स्पेसिंग ठेवायची. त्यानंतर आपण पाहू मॅन्युअर्स आणि फर्टिलायझर्स, खत कसा द्यायचा, किती द्यायचा, किती क्वांटिटीमध्ये द्यायचा. तर त्याच्यामध्ये काय करायचं, सुरुवातीला 6 to 8 tons FOM ऍड करायचं ऍट द टाइम ऑफ लँड प्रिपरेशन. ज्यावेळेस तुम्ही लँड प्रिपरेशन करता त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला 6 to 8 tons त्या ठिकाणी FOM ऍड करायचे. त्यानंतर फॉर इरिगेटेड क्रॉप डोस इज 50-25-0 NPKg per hectare. त्या ठिकाणी काय करायचं, 50 किलो
नायट्रोजन आणि 25 किलो फॉस्फरस ऍड करायचे. या ठिकाणी आपल्याला पोटॅशियम लागत नाही. फॉर रेनफेड क्रॉप, रेनफेड साठी ज्यावेळेस आपण देत असतो त्यावेळेस फक्त 25 किलो नायट्रोजन त्या ठिकाणी ऍड करायचे. इनकेस ऑफ इरिगेटेड क्रॉप, हाफ डोज ऑफ एन एन, फुल डोज ऑफ पी एन के इज गिवन ऍट द टाइम ऑफ सोईंग. आणि ज्यावेळेस बाकीचा राहिलेला डोस त्या ठिकाणी एका महिन्याच्या नंतर आपण नायट्रोजन देऊन टाकायचं. इन केस ऑफ इरिगेटेड क्रॉप ऑल नायट्रोजन इज गिवन ऍट द टाइम ऑफ सोईंग. त्यावेळेस आपण इरिगेटेड कंडिशनला पाणी त्या ठिकाणी खत देणार असतो त्यावेळेस काय करायचं, संपूर्ण डोस त्या ठिकाणी सोईंगच्या टाइमला देऊन टाकायचा. त्यानंतर आपण पाहू इरिगेशन पाणी कसं द्यायचं. सॅफ्लॉवर इज अ ड्रॉट रेजिस्टंट. त्या ठिकाणी ड्रॉट म्हणजे पाऊस जरी नाही पडला तरी ते स्वतःला त्या ठिकाणी रेजिस्टंट आहे क्रॉप. त्यामुळं क्रॉप जनरली इरिगेशन इज नॉट रिक्वायर्ड. त्याच्यामुळं ह्या पिकाला जनरली पाणी द्यायची गरज नाही. बट इरिगेशन इरिगेटेड क्रॉप ज्यावेळेस आपण इरिगेटेड कंडिशनला घेणार असतो त्यावेळेस इरिगेशन द्यायचं. बिफोर सोईंग 1 ते 2 इरिगेशन द्यायचे ऍट एन इंटरवल ऑफ 25 ते 30 दिवस. 25 ते 30 दिवसानंतरच्या अंतराने आपण त्या ठिकाणी 1 ते 2 इरिगेशन त्या ठिकाणी द्यायचे. त्याच्या काही इम्पॉर्टंट स्टेजेस आहेत, सीडलिंग स्टेज, फ्लावरिंग स्टेज, ग्रेन फॉर्मेशन स्टेज. ह्या महत्वाच्या स्टेजला त्या ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचे. त्यानंतर आपण पाहू त्याच्यामध्ये क्रॉप रोटेशन आणि मिक्स क्रॉपिंग. क्रॉप रोटेशन कसं करायचं म्हणजे आलटून पालटून पिकं कसे घ्यायचे आणि मिक्स क्रॉपिंग त्या ठिकाणी कशा प्रकारे करायचे. सॅफ्लॉवर इज रोटेटेड विथ द जवार, ग्राम, तूर, मूग. या पिकासोबत त्या ठिकाणी आपण रोटेशन करत राहतो. म्हणजे सॅफ्लॉवर घेतलं यावर्षी तर पुढच्या सीझनला त्या ठिकाणी जवार घ्यायचं, ग्राम घ्यायचं, हरब त्या ठिकाणी तूर घ्यायचं, मूग घ्यायचं, असे वेगवेगळे पिकं त्या ठिकाणी सीझननुसार त्या ठिकाणी बदलत जायचं. सॅफ्लॉवर इज सोन ऍज मिक्स क्रॉप विथ जवार. सॅफ्लॉवर आपण जवार सोबत मिक्स क्रॉप म्हणून त्या ठिकाणी ग्रो करू शकतो. फीट, ग्राम आणि पी यांच्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी आपण मिक्स क्रॉप म्हणून घेऊ शकतो. त्यानंतर इंटरकल्टिव्हेशन, आंतरमशागतीचे कामं कशा प्रकारे करायचे, तर त्याच्यासाठी काय करायचं, वन हँड वीडिंग अँड होईंग इज डन आफ्टर 15 to 20 days ऑफ सोईंग. 15 ते 20 दिवसाच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, वन हँड वीडिंग करायची आणि त्यानंतर एक होईंग करायची. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये सच हँड वीडिंग अँड होईंग आर डन ऍट अन इंटरवल ऑफ 20 to 25 दिवस. त्याच्यामध्ये 20 ते 25 दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी हँड वीडिंग आणि होईंग करत राहायचं. इट हेल्प्स टू लूज द सॉइल अँड रिमूव द वीड्स. त्याच्यामुळे काय फायदा होतो आपल्याला, आपली सॉइल एकदम लूज होते आणि प्रॉपर एरिएशन त्या ठिकाणी राहतं. एरिएशन राहिल्यामुळे काय होतं, प्लांटची ग्रोथ प्रॉपरली होते, रूट त्या ठिकाणी पसरायला त्यांना हेल्प होते. मुव्हिंग स्प्रेडिंग द हँड ऑन अ फ्लॉवर हेड ऍट द टाइम ऑफ फ्लॉवरिंग. फ्लॉवरिंगच्या टाइमला काय करायचं, त्याचे जे फ्लॉवर आहेत त्याच्यावरून हात फिरवायचा. हेल्प्स टू इन्क्रीज द पॉलिनेशन अँड यील्ड. त्याच्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, त्याचं पॉलिनेशन होतं, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम वन प्लांट टू अनदर प्लांट. त्या ठिकाणी त्याचं ट्रान्सफर होतं पोलन ग्रेनचं, त्यामुळे काय होतं, पॉलिनेशन होतं. पॉलिनेशन झाल्यामुळे काय होतं, जास्त त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न भेटतं. आपण त्याच्यामध्ये पाहतो पेस्ट अँड डिसीजेस, कुठल्या कुठल्या प्रकारचे पेस्ट येतात आणि डिसीजेस येतात. पेस्ट ऑफ सॅफ्लॉवर, त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ऍफिड, सेकंड आहे सॅफ्लॉवर फ्लाय, थर्ड आहे लिफ इटिंग कॅटरपिलर, फोर्थ आहे सॅफ्लॉवर कॅटरपिलर. फर्स्ट वन पाहू आपण, ऍफिड आर सकिंग पेस्ट विच सक द सेल्स फ्रॉम द टेंडर लिव्स अँड स्टेम. ड्यू टू दिस लिव्स अँड स्टेम ड्राय अँड प्लांट ग्रोथ इज रिड्यूस्ड. ऍफिड कसं आहे, हे काय करतं, सक द सेल्स फ्रॉम द टेंडर लिव्स. टेंडर लिव्स वरून त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी न्यूट्रिएंट त्याच्यामधले सक करून घेतं. त्याच्यामुळे काय होतं, लिव्स आणि स्टेम त्या ठिकाणी ड्राय व्हायला लागतं आणि त्यामुळे काय होतं, प्लांटची ग्रोथ त्या ठिकाणी रिड्यूस होते. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सॅफ्लॉवर ऍफिड कशा प्रकारचा आहे. त्या ठिकाणी तो सक करतो टेंडर लिव्स वरून, त्या ठिकाणी सर्व न्यूट्रिएंट काढून घेतो, त्यामुळे काय होतं, लिव्स ड्राय व्हायला लागतात आणि त्याची ग्रोथ त्या ठिकाणी स्टॉप होते. तर इट ऑल्सो सिक्रिट अ हनी ड्यू लाईक सबस्टन्स. तो काय करतो, हनी ड्यू सारखं सुद्धा एक सिक्रिशन असतं तो त्या ठिकाणी सिक्रिट करतो. त्याला कंट्रोल करायचं असेल तर काय करायचं, डस्ट द 10% कार्बारिल ऑर डस्ट लिंडेन
20 kg पर हेक्टर एवढं त्या ठिकाणी आपल्याला डस्टिंग करायची. स्प्रे 0.03 to 0.05% मोनोक्रोटोफॉस, त्या ठिकाणी मोनोक्रोटोफॉसची सुद्धा त्या ठिकाणी स्प्रेइंग करू शकतो आपण, त्यामुळे ते एफिड कंट्रोलमध्ये येतं. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये सॅफ्लॉवर फ्लाय. तर हे सॅफ्लॉवर फ्लायचा नेमकं कशाप्रकारे अटॅक करते, दिस पेस्ट इज फीड ऑन द फ्लोरेट अँड बोट टू द थॅलॅमस. हे काय करतं, फ्लोरेटवर त्या ठिकाणी अटॅक करतं. इट अफेक्ट द ग्रेन फॉर्मेशन अँड रिड्यूस द यील्ड. त्याच्यामुळे काय होतं, ग्रेन फॉर्मेशन अफेक्ट होतं. ग्रेन फॉर्मेशन जर अफेक्ट झालं, जर ग्रेनच जर प्रॉपर त्या ठिकाणी लागले नाही किंवा साईज त्याची कमी राहिली, काही प्रॉब्लेम झाला, तर आपलं उत्पन्न त्या ठिकाणी कमी होत जातं. तर त्याला कंट्रोल करायचं असेल तर काय करायचं, डस्ट द 10% कार्बारिल ऑर डस्ट लिंडेन ऍट द रेट 20 to 25 kg पर हेक्टर एवढं त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी डस्टिंग करायची. स्प्रे द 0.03 to 0.05% मोनोक्रोटोफॉस त्या ठिकाणी आपण स्प्रे करू शकतो. पाहू शकतो तुम्ही सॅफ्लॉवर फ्लाय कशा प्रकारची आहे, ती फ्लोरेटवर अटॅक करते, त्यामुळे काय होतं, त्याचं ग्रेन फॉर्मेशन स्टॉप होतं. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये लीफ इटिंग कॅटरपिलर. लार्वा फीड ऑन द लीव्स अँड टेंडर कॅप्सूल, ड्यू टू दिस प्लांट इज डिफॉलेट. हे काय करतं, लीव्सवर अटॅक करतं अँड टेंडर कॅप्सूलवर. ड्यू टू दिस त्याच्यामुळे काय होतं, प्लांट डिफॉलेट होतं. इट अफेक्ट द प्लांट ग्रोथ अँड रिड्यूस द यील्ड. त्याच्यामुळे काय होतं, प्लांटची ग्रोथ अफेक्ट होते आणि यील्ड आपलं त्या ठिकाणी रिड्यूस होतं. त्याला कंट्रोल करायचं असेल तर काय करायचं, डस्ट द लिंडेन ऍट द रेट 20 to 25 kg पर हेक्टर. आणि दुसरं काय, मोनोक्रोटोफॉसची त्या ठिकाणी आपण स्प्रेइंग घ्यायची. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये सॅफ्लॉवर कॅटरपिलर. दिस पेस्ट फीड ऑन द लीव्स अँड ऑल्सो डॅमेज अ टेंडर कॅप्सूल. हे काय करतं, लीव्सवर अटॅक फीड करतं आणि त्यामुळे काय होतं, टेंडर कॅप्सूल सुद्धा त्या ठिकाणी अफेक्ट होतात अँड प्लांट ग्रोथ अँड रिड्यूस द यील्ड. त्याच्यामुळे काय होतं, प्लांट ग्रोथ आणि त्याच्या उत्पन्नामध्ये घट होते. त्याला कंट्रोल करायचं असेल तर काय करायचं, 10% कार्बारिल त्या ठिकाणी आपण डस्ट करायचं किंवा लिंडेन डस्ट करायचं आणि मोनोक्रोटोफॉसची त्या ठिकाणी स्प्रेइंग घ्यायची. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे सॅफ्लॉवर कॅटरपिलर आहे, ती पानावर पूर्ण खात आहे, फीड करत आहे त्याच्यावर. त्यामुळे काय होतं, डॅमेज टेंडर कॅप्सूल्स, कॅप्सूल्सला सुद्धा त्या ठिकाणी डॅमेज करते. त्यामुळे प्लांट ग्रोथ त्याची रिड्यूस होते आणि यील्ड उत्पन्नामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घट होते. त्याच्यानंतर आपण पाहू डिसीजेस, कुठल्या कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी डिसीजेस आहेत आणि त्यांना कंट्रोल कसं करायचं. फर्स्ट आहे त्याच्यामध्ये रस्ट, सेकंड आहे लिप स्पॉट, थर्ड आहे बॅक्टेरियल ब्लाइट. फर्स्ट आहे त्याच्यामध्ये रस्ट. इट इज अ फंगल डिसीज. हा कसा आहे, बुरशीजन्य रोग आहे. इन दिस स्मॉल ब्राउन स्पॉट आर अपिअर ऑन द लीव्स इन अ सीडलिंग. त्या ठिकाणी स्मॉल ब्राउन स्पॉट त्या ठिकाणी अपिअर होतात लीव्स मध्ये. त्यानंतर सीडलिंग स्टेज, दिस स्पॉट्स आर ऑल्सो अपिअर ऑन द फ्लावर्स अँड कॅप्सूल्स. हे स्पॉट आपल्याला फ्लावरवर सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतात, ब्राऊन कलरचे स्पॉट, आणि कॅप्सूलवर सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे काय होतं, इट अफेक्ट द ग्रोथ अँड यील्ड. त्याच्यामुळे एक तर ग्रोथ पण त्या ठिकाणी कमी होते आणि उत्पन्न सुद्धा त्या ठिकाणी घट होते. पाहू शकतो तुम्ही कशा प्रकारे रस्टवर त्या ठिकाणी प्लांटवर त्या ठिकाणी अटॅक झालेला आहे रस्टचा. लीव्स कशा प्रकारे त्या ठिकाणी झालेले आहेत, ब्राऊन कलरचे स्पॉट त्या ठिकाणी फॉर्मेशन झालेलं आहे, त्यामुळे लीव्स ड्राय झालेले आहेत आणि त्याची प्लांटची ग्रोथ सुद्धा त्या ठिकाणी स्टॉप झालेली आहे. त्यानंतर त्याला कंट्रोल कसं करायचं, आता कंट्रोल करण्यासाठी काय करायचं, एक तर रेजिस्टंट व्हरायटी वापरायची किंवा काय करायचं, ट्रीट द सीड्स विथ फंगिसाइड लाईक थायरम ऍट द रेट 3 grams पर kg ऑफ सीड. 3 grams घ्यायचं आणि पर किलो सीड मध्ये त्या ठिकाणी आपलं हे करायचं, सीड ट्रीटमेंट करायची. त्यानंतर काय करायचं, स्प्रे डायथेन M45 त्याची त्या ठिकाणी आपण स्प्रेइंग घेऊ शकतो. त्यानंतर आहे लिप स्पॉट. लिप स्पॉट कसं आहे, दिस इज अ फंगल डिसीज, फंगल डिसीज आहे. इन दिस डिसीज ब्राऊन और ब्लॅक स्पॉट्स आर अपिअर ऑन द लीव्स. ब्राऊन किंवा
ब्लॅक कलरचे स्पॉट त्या ठिकाणी आपल्याला लीव्ह वर पाहायला मिळतात. स्टेम्स अँड फ्लॉवर्स ड्यू टू दिस प्लांट ड्राय. त्याच्यामुळे काय होतं, प्लांट ड्राय होतं. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचे लिप स्पॉट त्या ठिकाणी आहेत, ब्राऊन और ब्लॅक कलरचे लिप स्पॉट त्या ठिकाणी फॉर्मेशन झालेलं आहे. त्याला कंट्रोल करायचं असेल तर काय करायचं, स्प्रेइंग घ्यायची फंगिसाइड डायथेन M45 और डायथेन Z78 ची त्या ठिकाणी स्प्रेइंग घ्यायची. त्यानंतर आहे बॅक्टेरियल ब्लाइट. This is a serious disease. हा कसा आहे, सिरियस डिसीज आहे. इन दिस डिसीज ब्राऊन सर्क्युलर स्पॉट्स आर अपिअर ऑन द लीव्स. पाहू शकतो तुम्ही इमेज मध्ये ब्राऊन सर्क्युलर स्पॉट त्या ठिकाणी अपिअर झालेले लीव्स वर. त्यानंतर द लीव्स दिस स्पॉट्स एनलार्ज अँड अटॅच विथ इच अदर अँड कॉज द ब्लाइटिंग ऑफ लीव्स. ते जे स्पॉट त्या ठिकाणी तयार झालेत ब्राऊन कलरचे, ते एकमेकांना त्या ठिकाणी अटॅच होतात आणि त्यानंतर ब्लाइटिंग त्या ठिकाणी होते लीव्स वर. मग त्याला कंट्रोल कसं करायचं, आता कंट्रोल करण्यासाठी काय करायचं, रेजिस्टंट व्हरायटी वापरायची किंवा काय करायचं, फंगिसाइड सोबत त्या ठिकाणी ट्रीटमेंट करायची. ऍट द रेट 3 ग्रॅम पर kg ऑफ सीड मध्ये त्या ठिकाणी आपण सीड ट्रीटमेंट करू शकतो. त्याच्यानंतर आपण पाहू सर्वात महत्वाचं हार्वेस्टिंग थ्रेशिंग आणि ईल्ड. तर त्याची हार्वेस्टिंग कशी करायची, सॅफ्लॉवर इज हार्वेस्टेड आफ्टर 120 to 125 डेज ऑफ सोईंग. 120 to 125 दिवसामध्ये त्या ठिकाणी हे पीक आपल्याला हार्वेस्टिंगला येतं. हार्वेस्टिंग इज डन व्हेन द लीव्स टर्न येल्लो. कधी हार्वेस्टिंग करायची, ज्यावेळेस लीव्स येल्लो होतात त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला हार्वेस्टिंग करायची. कॅप्सूल्स ड्राय अँड ग्रेन्स आर फुल्ली डेव्हलप. ज्यावेळेस कॅप्सूल ड्राय होतील आणि ग्रेन्स फुल्ली डेव्हलप होतील त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला त्याची हार्वेस्टिंग करायची. हार्वेस्टिंग इज डन बाय कटिंग और अपरूटिंग द प्लांट्स. कधी करायची, कशी करायची, त्या ठिकाणी एक तर कट करायचं प्लांट किंवा डायरेक्टली त्या ठिकाणी अपरूट करायचं. प्लांट्स आर टाईड इन टू द बंडल्स अँड ड्राईड इन द सन फॉर 3 to 4 डेज. त्या ठिकाणी काय करायचे, सर्व प्लांट त्या ठिकाणी एकत्र बांधायचे बंडल्समध्ये आणि सूर्यप्रकाशामध्ये त्या ठिकाणी 3 to 4 दिवस त्या ठिकाणी वाळू द्यायचे. हार्वेस्टिंग इज डन अर्ली इन द मॉर्निंग फेन देर इज अ ड्यू ऑन अ प्लांट. हार्वेस्टिंग कधी करायची, सकाळच्या टाइमला करायची, ज्यावेळेस त्याच्यावर दवबिंदू असते त्यावेळेस हार्वेस्टिंग करायची. थ्रेशिंग इज डन बाय बिटिंग द कॅप्सूल विथ द स्टिक और बाय थ्रेशिंग मशीन. त्या ठिकाणी स्टिकच्या साहाय्याने आपण त्या ठिकाणी बिटिंग करायची आणि त्या ठिकाणी ग्रेन्स सेपरेट करायची किंवा आपण थ्रेशिंग मशीनच्या साहाय्याने त्या ठिकाणी आपण विनोइंग इज डन टू सेपरेट ग्रेन्स अँड चाप. त्या ठिकाणी ग्रेन्स सेपरेट करायचे, चाप सेपरेट करायचे. त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न भेटतं 500 to 800 किलो पर हेक्टर एवढं त्या ठिकाणी उत्पन्न भेटतं किंवा 5 to 8 क्विंटल पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न भेटतं. मिक्स क्रॉपचं उत्पन्न भेटतं आपल्याला 125 किलो पर हेक्टर. हार्वेस्टिंग ऑफ सॅफ्लॉवर फॉर डाय पर्पज. आता ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे हार्वेस्टिंग आहेत, फॉर ग्रेन पर्पज आणि डाय पर्पज. आता हे डाय पर्पज सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं, विचारलेलं आहे बऱ्याच वेळेस. क्रॉप स्टार्ट फ्लॉवरिंग फ्रॉम जानेवारी टू जानेवारीच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला फ्लॉवरिंग पाहायला मिळते. डिस्क अँड अरे फ्लोरेट आर हार्वेस्टेड ऍट इंटरवल ऑफ 3 to 4 डेज अँड ड्राईड अँड क्लीन. त्या ठिकाणी डिस्क आणि अरे फ्लोरेट त्या ठिकाणी असतात, ते त्या ठिकाणी आपण हार्वेस्ट करायचे. कधी हार्वेस्ट करायचे, 3 to 4 दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी हार्वेस्ट करायचे आणि ड्राय करायचे आणि क्लीन करायचे. येल्लो डाय इज ऑब्टेन बाय डिझॉल्विंग देम इन अ वॉटर. त्यांना पाण्यामध्ये डिझॉल्व करायचं त्यामुळे आपल्याला येल्लो डाय भेटते. व्हाइल सॅफ्रॉन रेड डाय इज ऑब्टेन बाय डिझॉल्विंग इट इन टू द अल्कली. आपल्याला सॅफ्रॉन रेड डाय पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपण काय करतो, त्याला अल्कलीमध्ये त्या ठिकाणी डिझॉल्व करतो त्यामुळे आपल्याला रेड डाय भेटते. डाय इज यूज फॉर कलरिंग द क्लॉथ्स. कपडे त्या ठिकाणी कलर करण्यासाठी त्या ठिकाणी आपण त्या डायचा वापर करू शकतो. इट गिव्ज अ यील्ड 100 to 150 kg ड्राईड पेटल्स पर हेक्टर. त्या ठिकाणी आपल्याला 100 to 150 किलो त्या ठिकाणी ड्राईड पेटल्स भेटू शकतात. ही डाय, या डायचं खूप डिमांड आहे मार्केटमध्ये. इकॉनॉमिक युजेस ऑफ सॅफ्लॉवर. आता त्याचे आर्थिक उपयोग काय काय आहेत,
इट इज इम्पॉर्टंट ऑइलसीड क्रॉप, महत्वाचा ऑइलसीड क्रॉप आहे. ऑइल इज यूज फॉर कलोनरी पर्पज, आपण त्याला आपल्या रोजच्या त्या ठिकाणी खाद्यान्न म्हणून त्या ठिकाणी तेलाचा वापर करत असतो. त्यानंतर ऑइल कंटेन प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आणि मिनरल्स. याच्यामध्ये प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट आहे, फॅट्स आहेत, मिनरल्स सुद्धा आहेत. इट प्रोव्हाइड अ रॉ मटेरियल टू द इंडस्ट्रीज फॉर मॅन्युफॅक्चरिंग द प्लांट्स. हे काय करतं, आपण इंडस्ट्रीला रॉ मटेरियल सुद्धा प्रोव्हाइड करण्याचं काम करतो. त्याच्यामध्ये पेंट इंडस्ट्री, वॉर्निश इंडस्ट्री बनवण्यासाठी, त्याचबरोबर सोप, त्यानंतर वनस्पती घी, अशा वेगवेगळ्या प्रोडक्ट त्या ठिकाणी बनवण्यासाठी आपण त्यांना रॉ मटेरियल प्रोव्हाइड करतो त्या इंडस्ट्रीला. ऑइल केक इज फीड टू द कॅटल, कॅटलला आपण ऑइल केक फीड करू शकतो. ड्राय प्लांट्स आर यूज ऍज अ फ्युअल अँड मेकिंग अ पेपर. जे काही ड्राय प्लांट्स आहेत ते आपण काय करू शकतो, ऍज अ फ्युअल म्हणून किंवा पेपर बनण्यासाठी त्याचा वापर करतो. द लिव्ज आर यूज ऍज अ व्हेजिटेबल, आपण लिव्जला व्हेजिटेबल बनवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी वापर करतो. रेड अँड येलो डाय इज ऑब्टेन्ड फ्रॉम फ्लोरेट्स अँड यूज फॉर कलरिंग टू द क्लॉथ्स. रेड आणि येलो कलर त्या ठिकाणी आपल्याला भेटतो फ्लोरेट पासून, आणि तो आपण कलरिंग करण्यासाठी वापरतो क्लॉथची. इट इज अ थ्रोनी क्रॉप, हेन्स यूज ऍज अ बॉर्डर क्रॉप टू प्रोटेक्ट द मेन क्रॉप. या पिकाला कसे थ्रोन्स असतात, काटे असतात, त्यामुळे आपण त्याला काय करतो, ऍज अ बॉर्डर क्रॉप त्या ठिकाणी बऱ्याच पिकांच्या बॉर्डरला त्या ठिकाणी आपण याची लागवड करतो, त्यामुळे आपलं मेन क्रॉप प्रोटेक्ट होतं.